नाव सांग तुझे. माझे नाव नम्रता ज्ञानेश्वर शेडगावकर. हे तुम्ही आता ड्रोनाचे जे स्वस्तिक आणि हे जे डेकोरेशन केलं कितले दीस लागले तुका? 1 महिना लागला. 1 महिना लागलो. आणि कोणी हेल्प केले? हांवें आनी म्हज्या चेड्यान केलें. आम्ही ह्या ड्रोनापासून स्वस्तिक केला आणि हांगा चौकोन केला, स्क्वेअर दाखयला आणि त्या वाटेन एक फूल केला. फुल केले. ड्रोनाने पत्रावळीच्या आधारार साबान हे फावटी आमी इको फ्रेंडली केल्ले. सो आमी पानांनी केला सगळे पत्रावळी, नेचराक सांबाळून केला. आणि कितले लागले हे आमचे ड्रोन आणि पत्रावळी तुका? हे टोटल 1000 लागले आणि 1000 पत्रावळी लागले. ड्रोन 300 लागले. 300 ड्रोन.